आणि पुढची मोठी बातमी पाहूया। दसरा मेळाव्यावरून सध्या ठाकरे गट आणि शिंदे गटात जोरदार वार पलटवार सुरू झालेत। यावरून शिंदे गटाच्या नरेश म्हस्केंनी ठाकरेंवर निशाणा साधलाय, तर अनिल परबांनी त्यावर पलटवार केलाय। आणि त्या दसरा मेळाव्यात काय असणार आहे? सावरकरांच्या बाजूने बोलणार आहात, हिंदुत्वाच्या बाजूने बोलणार आहात, काँग्रेसच्या विरोधात बोलणार आहात का तुम्ही? त्याचं पहिलं उत्तर द्या। ज्या दसरा मेळाव्यामध्ये कायम शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसच्या विरोधात तोफ डागली, अहो त्यांच्याच तुम्ही दाढ्या कुरवळताय। काय अधिकार आहे तुम्हाला बोलायला? खऱ्या अर्थाने जो शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वाचा जो अंगार पुकारला होता, हिंदुत्वाच्या विचारांचं सोनं लुटण्याकरता ते बोलत होते, तो खऱ्या अर्थाने त्या विचारांचा मेळावा आझाद मैदान या ठिकाणी होणार आहे। त्यामुळे आमचा जो मेळावा होणार आहे तो खऱ्या अर्थाने शिवसेनेचा मेळावा असणार आहे। अहो वारसा हा विचारांचा असावा लागतो, वारसा सडक्या मनोवृत्तीचा नसायला पाहिजे। त्यामुळे ओरिजिनल विचार शिवसेना प्रमुखांचे आमच्याकडे आहेत। आझाद मैदानवर जे होईल ती इव्हेंट होईल आणि इथे शिवाजी पार्कला होईल तो दसरा होईल, कारण या दसऱ्याच्या मेळाव्याला परंपरा आहे, शिवसेना स्थापनेपासूनची परंपरा आहे आणि ठाकरे घराण्याची परंपरा आहे। त्यामुळे त्याला साजेसा प्रत्येक वर्षी या मेळाव्याची गर्दी वाढतच जाते। त्यामुळे यावेळेला किती गर्दी अजून वाढेल हे आत्ता सांगणं कठीण आहे, परंतु ज्या पद्धतीचे लोकांचे मेसेज किंवा लोकांचे फोन येत आहेत यावरनं असं एक साधारण अंदाज येतो आहे की मागच्या वेळेपेक्षा देखील यावेळेला जास्त गर्दी असेल।